बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. वैभववाडी तालुक्यातील रस्त्यांची कामं काही ठराविक लोकांना देऊन सत्ताधारी मलिदा खातायत. खास करून कोकीसरे जिल्हा परिषद मतदारसंघात अनेक रस्त्यांची कामं एकच ठेकेदार करीत आहेत. ती सर्व कामे अपूर्ण असून या कामांमुळे नागरिकांना विनाकारण त्रास सहन करावा लागतोय. सत्ताधाऱ्यांच्या धोरणामुळे येथील नागरिकांना धूळ खावी लागते. ही धूळ येणाऱ्या निवडणुकीत मतदार सत्ताधाऱ्यांच्या तोंडावर मारतील अशी टीका ठाकरे शिवसेनेचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य संदीप सरवणकर यांनी केली आहे. काय म्हणालेत सरवणकर पाहूया. आज वैभववाडी तालुक्यातील रस्त्यांच्या अवस्थेबद्दल मला काही गोष्टी प्रकट करायच्या आहेत. आमचा हा उंबर्डे म्हणजे कुसूर ते दिक्षी हा रस्ता गेले 10 वर्ष हा प्रलंबित आहे आणि त्याचं म्हणजे काम त्याचं काढलं, त्याचे परत रखडपट्टी परत केले अनेक वर्ष. यातून ते करायचा प्रयत्न करतायत, नारळ फोडतायत. मला वाटतं 5-6 वेळा त्यांनी नारळ फोडायचा प्रयत्न केला. त्याच्यात पालकमंत्री साहेब आमचे यांनी 3 ते 4 वेळा त्याचं उद्घाटन केलं आणि नंतर काम काय झालं नाही. पण निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारे थोडंसं कामाची जुजबी सुरुवात केली आहे. परंतु जी दुर्व्यवस्था हुंबडे कुसूर दिक्षी त्याचप्रमाणे पुढे आमच्या कुसूर फाटा ते गवळदेव वाडी करूळ कुंभवडे ह्या रस्त्याची जी अवस्था आहे ही सर्वत्र वैभववाडीत तुम्हाला पाहायला मिळेल. अनेक रस्ते अशा अवस्थेत आहेत. बरेचसे वयस्कर लोक या रस्त्यातनं प्रवास करत असतात. बरेच वेळा त्यांच्या डॉक्टरनी त्यांना मणक्याचे एक्सरे काढायला सांगितलेले आहेत. एवढी वाईट अवस्था या रस्त्यांची आहेत. बरेच पेन्शनर लोक गावी यायला घाबरतात, राहायला घाबरतात, कारण इकडची आरोग्य व्यवस्था तर ठीक नाहीच आहे. त्यामुळे बरेच वेळा कणकवलीला जावं लागतं किंवा कोल्हापूरला जावं लागतं. पण जे मार्ग वाडीतनंच बाहेर पडणारे आहेत ते कुठेतरी अशा प्रकारे गलथान असल्यामुळे या प्रशासनाचा आणि एकच कॉन्ट्रॅक्टर जर सगळेच कॉन्ट्रॅक्ट घेत असेल आणि त्याला जर राजाश्रय असेल तर त्याला कोणाची भीती नाही, त्याला प्रश्न विचारणारे माणसं नाहीत असं त्याला वाटतं. आणि त्यामुळे हे प्रश्न लोकांचे आहेत, अडचणी आहेत, त्या आहेत तशा राहतात. तर मला आज या रस्त्यांचं सांगायचं आहे की कुठेतरी या लोकांनी ह्याचा विचार करायला पाहिजे की आपला मार्ग, रस्ता म्हणजे आपला मार्ग असतो वाहतुकीचा, आणि तो वाहतुकीचा मार्ग इकडच्या शिक्षणासाठी जाणाऱ्या मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, इथून वैभववाडीला जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असेल, इथून आरोग्यासाठी जाणाऱ्या आमच्या वयोवृद्ध लोकांसाठी असेल, महिलांसाठी असेल, हा वाहतुकीचा महत्त्वाचा मार्ग असतो. परंतु हा दुवा कुठेतरी कमकुवत झालेला आहे आणि येथील पालकमंत्र्यांचं किंवा इकडच्या स्थानिक प्रतिनिधींचं सुद्धा, कारण गल्लीपासून दिल्लीपर्यंत केवळ भाजपाची सत्ता असल्यामुळे ह्यांचं कोणत्याही प्रकारचं व्यवस्थापनावर लक्ष नाही, प्रशासनावर लक्ष नाही आणि त्यामुळे प्रशासनाची मुजोरी आहे. त्यांना जनतेचं, नागरिकांचे हाल होत आहेत हे सुद्धा दिसत नाहीये. रोम जळत आहे आणि राजा निरो वाजवत आहे अशी परिस्थिती आहे. आणि हा रस्ता आहे तो एकाच कॉन्ट्रॅक्टरला, या सगळ्या वैभववाडीतले जे राजश्रयित कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना दिले गेलेले आहेत आणि ते बिनधास्तपणे आरामशीर ज्यांना वेळ मिळेल त्याप्रमाणे ते करतायत. अनेक ठिकाणी निकृष्ट दर्जाची कामं आपल्याला दिसतील. तर त्याला कारण आहे होणारा भ्रष्टाचार. यातनं बराचसा मोठा भ्रष्टाचार म्हणजे कमिशन्स सुद्धा या सगळ्या सत्तेत असलेल्या लोकांपासून, प्रशासनात असलेल्या लोकांपासून मिळत आहेत. त्यामुळे आज ही रस्त्याची दुर्व्यवस्था झालेली आहे. म्हणजे रस्त्याची म्हणजे येथील नागरिकांची, येथील मतदारांची ही दुर्व्यवस्था होते, कारण तोच रस्ता हा कोणताही प्रतिनिधी किंवा कोणताही कॉन्ट्रॅक्टर वापरत नाही. त्यांना यांच्या वेदना कळत नाही आणि त्या नागरिकांच्या ज्या वेदना होतात
त्यांच्या ह्या धुळीतनं त्यांना जावं लागतं. त्या धुळीतनं जात असताना त्यांच्या तोंडावर जी धूळफेक होते, आज निवडणुकीच्या माध्यमातून मतदानाच्या दिवशी ही धूळफेक ते पुन्हा ते परततील व्याजासहित त्यांच्या तोंडावर. ही मला ह्या ठिकाणची अवस्था आहे आणि त्याच्यात आता ह्याप्रमाणे जनता त्याचं काहीतरी उत्तर देईल एवढं मला वाटतं.